नमस्कार. इझी कुकिंगमध्ये आपलं स्वागत. आंब्याचा सीझन सुरू झाला आहे, गुढीपाडवा आहे, त्यामुळे आजची आपली रेसिपी स्पेशल आहे आंबा नारळ बर्फी. अगदी झटपट होणारी. थोडंसं आपण तूप घेऊया, पॅनमध्ये साजूक तूप. त्यामध्ये आपण हा नारळ खवणलेला आहे. एक नारळ मी खवणून घेतलेला आहे, तर साधारण 2 वाट्या हे खोबरं आहे. त्याला आपण 1 वाटी साखर घालून घेऊया. थोडंसं आपण परतून घेऊया. आणि त्यामध्ये आपल्याला पाव कप केशर घातलेलं दूध घालून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपल्याला चांगलं एकत्र करायचं आहे. गॅस मंद ठेवायचा आहे आणि आता त्यामध्ये हा एका हापूस आंब्याचा रस मी घातलेला आहे. हा रस घट्ट आहे. मिक्सरला आपण फिरवून घ्यायचं आहे. हे आपण या पद्धतीने आपण सुरुवातीला गॅसची फ्लेम थोडी मोठी ठेवायची आहे. आणि हे मिश्रण आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. कडेने तूप सुटू लागलं की मग आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आत्ता आंब्याचा सीझन आहे, पण आंब्याचा सीझन नसेल तेव्हा मार्केटमध्ये आंब्याचा रस मिळतो, तो सुद्धा आपण घालू शकतो. हे बघा. आपण तोपर्यंत एका थाळीला तूप लावून घ्यायचं आहे. ग्रीस करून घेऊया तुपाने. आपली मिश्रण हे अजिबात आता चिकटत नाही आहे. कडेने तेल सुटू लागलं आहे. ते अजून थोडं घट्ट आलं. हे बघा, हे वडीसाठी आपलं तयार आहे. तर गॅस बंद करून घेऊया आणि आपण या ट्रेमध्ये हे मिश्रण काढून घेऊया. हे मिश्रण आपण थोडंसं कोमट करायचं, गार करायला ठेवूया. आणि हे जेव्हा कोमट असतं तेव्हा आपण त्याला शेप देऊन घेऊया आणि नंतर मग गार झाल्यानंतर आपल्याला त्याच्या वड्या करायच्या आहेत. हे बघा, हे मिश्रण अजून कोमट आहे. आपण फक्त आकार देऊन ठेवूया आणि हे पूर्ण मिश्रण थंड झाल्यानंतर आपण त्याच्या वड्या करून घेऊया. तुम्हाला मिश्रण जर सैल वाटलं तर तुम्ही त्यामध्ये 1 चमचा पिठी साखर घालून सारखं करून घेऊ शकता. ते बघा, आता ही आपली आंबा बर्फी तयार आहे. तर खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा.